नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण सगळे। आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे लोणंदच्या आठवडी बाजारामध्ये असलेला प्रसिद्ध गावरान कोंबडीचा बाजार। हा बाजार सकाळी एक 6 वाजता भरतो आणि 10 वाजेपर्यंत तर संपूनच जातो। आपल्याला जर गावरान कोंबड्या हव्या असतील, कोंबडा हवा असेल, अंडी हवी असतील तर तुम्ही नक्कीच या बाजाराला भेट द्या। असा एक इंटरेस्टिंग बाजार लोणंदमध्ये आहे। खूप स्वस्त कोंबड्या मिळतात। कोंबडी पालन करायचं असेल तर उत्कृष्ट, आणि कोंबड्यावर ताव मारायचा असेल तरी तुम्हाला कमी पैशामध्ये या ठिकाणी कोंबडा मिळू शकतो। तर चला तर जाऊया आपण लोणंदच्या कोंबडा बाजारात। मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, एक लाईक तर बनतोच मित्रांनो। चला तर आपण जाऊया लोणंदच्या कोंबडी। ₹500 सांगितले त्यांनी। आपण त्यांच्याशी बोललो तर आपल्याला थोडे पैसे कमी करतील ते। केवढ्याला दिला ह्यो कोंबडा? 500 सांगितले की मला। मित्रांनो, हा बघा अँटिक कोंबडा आहे। जे केस उलटे आहेत त्याच्यामुळे ह्याचा भाव जास्त असतो। मी यांना विचारलं तर ह्यांनी मला ₹1000 सांगितलेले। मित्रांनो, आत्ताच घरी आलेलो आहे। बाजारातून एक कोंबडा घेतलेला आहे, तो आम्हाला रविवारी लागणार आहे। तर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही बी या। मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कळवा। मी एक सश्याची जोडी घेतलेली आहे, पिल्लू घेतलेले आहेत, 2 बेबी रॅबिट्स। तर त्याचा ब्लॉग मी तुम्हाला नेक्स्ट टाईम पुढील ब्लॉगमध्ये त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देईल। तोपर्यंत चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल आपला सबस्क्राईब करा, एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम।